माय नेम इज सायली वसंत काकड आणि माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. तुमचे म्हणजे वाटलं नव्हतं की ऑनलाईन मध्ये असं शिकवलं एवढं चांगलं, पण तुम्ही खूप चांगलं शिकवलं आम्हाला आणि खूप माझ्या मागं तर खूप लागले तुम्ही. कर असं मी करत नव्हती म्हणून मग तुम्ही खूप करून घेतलं आमच्यासाठी. मग एक्स्ट्रा लेक्चर्स आणि तुम्ही आम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड करत होते. मग नोट्स पण होमवर्क सर्व करून घेतलं तुम्ही. खूप छान एक्सपिरियन्स होता माझा. फर्स्ट टाइम असं कोणतरी होतं की लागलं आमच्या मागं. असं कोणी भेटलं नव्हतं पहिले की लागल करायचं तर करा नाही तर नका करू असं होतं पहिले. आणि ऑनलाईन मध्ये होईल असं तर बिलकुलच वाटलं नव्हतं. घरचे पण बोलले होते ऑनलाईन होईल की नाही असं, पण मला करायचं होतं. मग मी केलं जॉईन. म्हणजे फर्स्ट सेम तर तुमच्यामुळेच पास झाले, आता सेकंड सेम पण होईल. मॅथ्स M2 तर खूप हार्ड असतं असं सर्व म्हणत होते, पण एवढं हार्ड गेलं नाही तुमच्यामुळं. खूप छान वाटलं. असं होतंय म्हणजे आता सर्व. राईट. पेपर क्लिअर होईल गॅरंटेड. हो, गॅरंटेड क्लिअर होईल. टाइम मध्ये हे एकदम अॅक्युरेट टाइमलाच जॉईन व्हायचं आणि अभ्यासाच्या वेळेस अभ्यासच बाकी काही नाही. असं मग मस्तीच्या वेळेस मस्तीच फक्त. तुम्ही मस्ती पण करून घेता आणि आपण हे प्रॅक्टिस जास्त करायची. असं आपल्याला काही येत नसेल तर ते घेऊन बसायचं आणि खूप प्रॅक्टिस करत राहायची. हो, थँक्यू टीचर. थँक्यू. बाय बाय.